460 रुपयामध्ये 8 कलर बघायला भेटतील. अरे परवडणार कसं तुमका 460 रुपयाक देऊन एवढं? दीपाली काय आकडत राहतो घालून. चांगली आहे ना, एक नंबर आहे साडी. वेगळंच कॉम्बिनेशन आहे याचा. ती हिरवो कलर पण मस्त आणि येल्लो कलर पण भारी आहे. नारायणपेठ बॉर्डर मध्ये हे तुम्हाला कमी मध्ये बघायला भेटेल. नारायणपेठ बॉर्डर याच्यामध्ये पण 4 ते 5 कलर बघायला भेटतील. 2370 रुपयामध्ये बसतो हा पैठणी. पहिले कशी पैठणी तुम्हाला बुट्ट्यांमध्ये बघायला भेटत होती, आता बुट्ट्या विथ तुम्हाला लाइनिंग पण आहे याच्यामध्ये. पर्पल नाही आवडत आता मला. मॅचिंग झालं. ड्रेस पर्पल आहे फक्त. सगळ्यांना तीच आवडली. हा मग ते हलकी आहे पण. लाईट वेट आणि ही जरा हेवी आहे. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळी 5 दिवसापूर्वीच दीपालीच्या बहिणी का म्हणजे ह्यांच्या मावशी का मुलगी झाली आहे. तर आता बारसो हा, तर त्याच्यासाठी ह्यांच्या मावशीक पण साडी हवी आहे आणि दीपालीक पण बारशा दिवशी साडी हवी आहे. त्याच्यासाठी आम्ही आता जातो सुगंध टेक्स्टाईल आणि ह्या आमच्या कल्याणशील रोडवरतीचा म्हणजे आमच्या डोंबोलीकचा. थंय जातो आम्ही, बघूया कशा साडी होते आणि आवडले तर आम्ही 2 साडी घेणारच आहोत आणि तुमका पण सांगू मग चांगले असले तर चला लेट्स गो सुगंध टेक्स्टाईल. तर फायनली आम्ही 1 तासाचा प्रवास करून येलो. लागतात 15 मिनिटं पण ट्रॉफिक भरपूर होता, त्यामुळे आम्ही आता 1 तासाचा प्रवास करून सुगंध टेक्स्टाईल मार्केट का येऊन पोचलो. तर आता आतमध्ये एंट्री करतो आम्ही. सुगंध टेक्स्टाईल. सुगंध येता की नाही तुमका? साड्यांचा सुगंध येता की नाही तुमका? चप्पल बिप्पल काढा नाही तसेच आज जाशा. आयुष्यभर लाईट लय ब्लिंक होता. तर आता आतमध्ये आम्ही एंट्री करतो. बोला मॅडम, त्याच्यामध्ये साड्या पाहिजे तुम्हाला? काठपदर, प्रिंटेड, फॅन्सी, डिझायनर. काठपदर लयच मोठा टेक्स्टाईल मार्केट. सुगंध सगळीकडे कपड्यांचा सुगंध येतात आणि खरंच सुगंध टेक्स्टाईल लयच मोठा आहे. बाबा साड्यांचा अक्षरशः खच पडलो आहे. हो बघा, ही काठपदर आहे ना? हा काठपदर. काय रेंज आहे याची? 1440 रुपयामध्ये बसते. 1440 रुपयामध्ये बसते. कपडा क्वालिटी एकदम सॉफ्ट येणार आणि प्रॉपर पैठणी बुटी येणार. हा, आणि मोरांचा पदर वगैरे पूर्ण मोरांचा कॉन्ट्रास्ट मध्ये येणार. हे सॉफ्ट सिल्क मध्ये येणार. रुद्राक्ष बुट्टी मध्ये. रुद्राक्ष बुट्टी. हा, सिल्वर विथ कॉपर दोन्ही पण बुट्ट्या येतील यावरती. हे नारायणपेठ बॉर्डर मध्ये. त्याच्यामध्ये एकच ही रेंज एकच आहे का वेगवेगळे आहे? थोडा वेगवेगळा आहे सर, प्रत्येकाचा रेंज वेगवेगळा मध्ये. हा 19-20 आहे. हा 19-20 आहे. ओके ओके. हे बसेल तुम्हाला 1080 रुपयामध्ये. सॉरी 1120 रुपयामध्ये बसेल. ओके ओके. सॉफ्ट सिल्क मध्ये येणार. याच्यामध्ये पण तुम्हाला 7 ते 8 कलर बघायला भेटतील आणि 4 ते 5 डिझाईन बघायला भेटतील. हा ब्लाऊज एकदम पण फॅन्सी मध्ये. यामध्ये पण 4 ते 5 कलर भेटतील. हा टिश्यू मध्ये पॅटर्न आहे बघा. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल ब्रॉकेट मध्ये. ब्लाऊज मस्त आहे आणि कपडा क्वालिटी पण सॉफ्ट आहे सर. गोंडे वगैरे आहेत साडीला एकदम मस्त पाहिजे. आणि कपडा क्वालिटी एकदम सॉफ्ट प्लस मध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये आहे. टिश्यू सिल्क सोरस की वर्क दिलेलं आहे. ही ब्लाऊज आहे का? हे ब्लाऊज मस्त आहे. चंद्रकोर पैठणीमध्ये. तेव्हा याच्यामध्ये पण ताई तुम्हाला 4 ते 5 कलर भेटून जातील. आणि याच्यामध्ये आणखीन तुम्हाला वेगळी चंद्रकोर पण बघायला भेटेल. ट्रिपल चंद्रकोर मध्ये ट्रिपल डिझाईन येणार. हा, ट्रिपल चंद्रकोर येणार यामध्ये. आणि ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये येणार. हे बघा, याचा ब्लाऊज येणार. हा, हे काहीतरी नवीन आहे दीपाली. हा नवीन. पण पैठणी नको ना तुका? पैठणी नको मित्रा? पैठणी नको का? नको. ह्याची काय प्राइस आहे पण? ही सर तुम्हाला बसेल 1370 रुपयामध्ये. आई शपथ स्वस्त. मी म्हणलं का महाग आहे 2000ची आहे का? कॉम्बिनेशन फुल वेगळा. ह्यो ग्रे कलर आहे ना? हा ग्रे कलर मध्ये राखाडी कलर म्हणतात सर याला. हा तोच राखाडी. एकदम काहीतरी वेगळं कॉम्बिनेशन आहे. जबरदस्तच वेगळा कॉम्बिनेशन नाहीये. आणि तो ब्ल्यू ब्लाऊज आहे ना? हा वाला ब्लाऊज आहे सर. आपल्याला त्यामध्ये तुम्हाला सर 8 कलर बघायला भेटतील. 460 रुपयामध्ये 8 कलर बघायला भेटतील. अरे परवडणार कसं तुमका 460 रुपयाक देऊन एवढे भारीतले? एकदम सॉफ्ट कपडा क्वालिटी एकदम सॉफ्ट येणार. हे ह्याचं पण कलर भारी आहे ह्याच्या हातात. बघ हे पण नाही हे वेगळा का कापड आहे ना? हे 220 रुपयामध्ये बसेल सर. 220 रुपये पैठणी. हा प्रिंटेड आहे बरोबर. 220 रुपयाला बसेल.
हे सर्व 1440 ना? हा 1440. ओके. कलर जबरदस्त आहे रे, कलर जबरदस्त. 5 वेगळं कलरमध्ये कॉम्बिनेशन आहे याचा. ती हिरवो कलर पण मस्त आणि येलो कलर पण भारी आहे. आणि ती हे कलर आवडले. आणि 1440 आणि फक्त 1500च्या आत. व्यवस्थित बसेल ताई. चापून अंगावरती चुपून. साडी म्हणजे अशी फुलणार नाही वगैरे. हा चापून चुपून म्हणतात ते का? तुझं लग्न झालं काय सांग? नाही झालं? हा म्हणूनच तुका माहित नाही वाटतं आता. कॉटन बेस मध्ये येणार हा. पण हे केव्हा घालायची? पार्टी वेअर आहे काय अशी? पार्टी वेअर नाही सर, कुठं ऑफिसला वगैरे तुम्हाला. हा डेली वेअर पण नाही ऑफिस आता नाही सध्या, वर्क फ्रॉम होम आधी. काय तिथं वर्क काय माहित आहे काय? पापलेटांचं सार बनवायचा, खेकडे बनवायचा. वर्क त्याचं लय मोठं आहे बाबा. जरा चांगले दाखव. हा सर ठीक आहे. चांगले चांगले पण दाखव. अरे लोक व्हिडिओ बघतात ह्याचे माहित आहे काय? एवढं स्वस्त दाखवलं तर काय म्हणतात? चला खाली जाऊ. अरे लोक कमेंट देतील एवढ्या स्वस्त बायको का दिलंस म्हणून. हा चांगल्यातली दाखव चल. तर आता आम्ही हे जागा चेंज केली, जरा भारीतल्या ठिकाणी येलो. लयच मोठं एरिया आहे ह्यांचो आणि साड्या तर सर्व भरलेल्या आहेत खचाखच अगदी. हे बघा ढीक पडलेलो नसतो. इथे सर आपल्याला 2000च्या वरच्या साड्या बघायला भेटल्या या डिपार्टमेंटला. पगार झालं वाटतं 2000च्या वर. यामध्ये तुम्हाला आर्यवर्कचं ब्लाऊज येईल ताई. सध्या रनिंगला चालू आहे आर्यावर. फॅशन अरे अरे आर्यवर्क हा हे काय फॅन्सी डिझायनर ब्लाऊज बघायला भेटेल बघा यावर. ओके हे ब्लाऊज हा. हा सर ब्लाऊज. ब्लाऊज यावरती आपण डिझायनर ब्लाऊज केलेला आहे साड्यांवरती. हे तुम्हाला लोटस पैठणीमध्ये आपली जी रेग्युलर चालू असते रे पैठणी मोरांची वगैरे. हे बघा ही पैठणीमध्ये कपडा क्वालिटी याचा एकदम सॉफ्ट मध्ये आणि एकदम चापून चुपून अशी साठीमध्ये. याच्यामध्ये पण तुम्हाला आर्यवर्कचा ब्लाऊज बघायला भेटेल ताई. आर्यावर. हा आर्यवर्क बोलतो त्याला. आरीवर. मी म्हणतो आर्यावर. याच्यामध्ये तुम्हाला 4 ते 5 कलर पण बघायला भेटतील वेगवेगळे. ही सिल्क मध्ये पैठणी, कडियाल पैठणी म्हणतात याला. कडियाल पैठणी चटई बॉर्डर आणि कडियाल पैठणी पण, हिला कडियाल पैठणी म्हणून पण ओळखलं जातं. हे बघा ह्याचे पण 2000 प्लस. हा 2000 नारायणपेठ बॉर्डर मध्ये. हे तुम्हाला कमी मध्ये बघायला भेटेल नारायणपेठ बॉर्डर. याच्यामध्ये पण 4 ते 5 कलर बघायला भेटतील. 2370 रुपयामध्ये बसतो हा पॅटर्न. कलर कॉन्ट्रास्ट काहीतरी नवीन कलर कॉन्ट्रास्ट आहे. रेग्युलरली चिंतामणी कलरला गुलाबी किंवा रेड कलरचा कॉन्ट्रास्ट येतो, पण याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी वेगळा कलर कॉन्ट्रास्ट येतो. इंडिगो ब्ल्यू मध्ये, कांजीवरम मध्ये. कलरचा लय ज्ञान ना तुका. कांजीवरम मध्ये पिंक कलरचं कॉम्बिनेशन यामध्ये. याचा पण कपडा क्वालिटी एकदम सॉफ्ट येईल आणि याच्यामध्ये पण तुम्हाला 4 ते 5 कलर बघायला भेटतील बघा कांजीवरम मध्ये. आणि याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन पण वेगवेगळ्या बघायला भेटतील. अरे ज्ञान लय भरपूर. किती वर्ष सर्व्हिस झाली तुझी? माझी सर्व्हिस सर 7 ते 8 वर्ष चालू आहे सध्या. 7 ते 8 वर्ष. बरोबर म्हणूनच तू एवढा फास्ट सांगतो. चटई बॉर्डर मध्ये पण पैठणी. पहिले कशी पैठणी तुम्हाला बुट्ट्यांमध्ये बघायला भेटत होती. आता बुट्ट्या विथ तुम्हाला लाइनिंग पण आहे याच्यामध्ये. लाइनिंग वाली सध्या चालू आहे ट्रेंडिंग. हे मुनिया पैठणी चटई बॉर्डर आणि हिला मुनिया पैठणी पण बोललं जातं. तर ताई तुम्हाला 1950 रुपयामध्ये बघायला. त्यामध्ये साऊथ ब्रॉकेट मध्ये तुम्हाला ते पण सध्या ट्रेंडिंगला चालू आहे. साऊथ ब्रॉकेट सॉफ्ट एकदम. हा त्याच्यामध्ये 2 डिझाईन आहे. डिझाईन बघायला भेटले. यामध्ये पण तुम्हाला 4 ते 5 कलर बघायला भेटतील. थोडं शालू टाईप जर बघायचं असेल तर कत्तान सिल्क मध्ये. शालू नको आता. शालू आता काय झाला. तर फायनली आता दीपालीला एक साडी आवडली आहे आणि याची किती प्राइस आहे? 1690. आणि एकदम म्हणजे ही आहे ना नेटची आहे आणि कलर वगैरे भारीचा. म्हणजे आता माका याच्यात चांगलं नाही वाटत, प्रत्यक्ष लय भारी वाटता, लय रिच वाटता. अरे बापरे हे साडी लय खाली नेसवल्या ना, कचरो काढत जाशील तू. मस्त आहे एकदम भारी वाटता. हे आहे बसा तुम्ही जरा सांगा भारी आहे का साडी, रिव्ह्यू देवा आहे. ही म्हणता मरून चांगली म्हणे आणि गप राहूया, त्यांना मोबाईल बघू भेटतात. ह्या कशी आहे साडी? एकदम मस्त वाटते सर. तू तर मस्तच सांगणार. नाही ना खरंच खाली लय नेसवल्या ना. नाही खरंच मस्त आवडली आपल्या. बस सर जास्त आकडू नको. 1690 1700 रुपये. आज मला असं वाटतं की आपण फेमस नाही. काकडे म्हणता काहीचं चॅनल आमका माहीत नाही. काय गुलाम आमची इज्जत ठेवलंच नाही तू.
मग हे काय डिस्काउंट देणार आमका? आमच्या चॅनलचं नावच माहित नाही का, आम्ही कोणतेच माहित नाही तर काय. डिस्काउंट सर आपलं होलसेल शॉप आहे आपले, सगळ्यांना सारखंच, सर्वांना सारखंच. बरोबर, हे आवडला सर्वांना सारखा. माझ्या घरी जरी स्वतः जरी साडी न्यायची असेल तर मला त्याच रेटला न्यावं लागणार. काय बोलतो? हा, सर. तुला पैसे द्यावे लागले? मी म्हणतो तुला फुकट मिळत असते. नाही, सर, नाही असं ना, नाही. मालकांचं तू खासच वाटतं, काही म्हणतो. होय ना, तेच मी म्हणतो. हा, पूर्ण भरलेली आहे या, डायमंडचे आहे ना, डायमंडचे मस्त वाटतं. हे चला गाईच, लवकर सांगा रिॲक्शन. नाही म्हणता या. हा, दीपाली काय आकडत राहू तू घालून. हे साडी आवडली यार, भारी आहे. नॉर्मल साडी काय याची प्राइस काय बोललं? ही सर 3200 रुपये. 32, जरा महाग वाटतं रे, पण साडी जबरदस्त आहे. कपडा क्वालिटी आहे. आणि हातावर राजसाहेब ठाकरे. होय, राजसाहेबांचंच आहे का नाव? हा सर. हा बाबा, मनसेचा कट्टर कार्यकर्ता. बघूया कोणी लिहिलं, कुठलं टॅटूवाले जत्रेत काढलेला दिसतंय. नाही नाही. मग कुठे प्रोफेशनल वाल्याकडे काढलास? हा, आई शपथ, खरंच मानावं लागणार बाबा. राज साहेबांचा कट्टर कार्यकर्ता आणि आमचा काय, आमचं चॅनल बघत नाही. हे जबरदस्त साडी आहे. हे गाईज बघा हे बघा, साडी आवडली का? पोरांनो, आवडली? ही दीपाली, काय नुसता सर्वात एक नंबर हीच साडी आहे. पण याचा ब्लाऊज कसला असणार? ब्लाऊज सेल्फ मध्ये सर. सेल्फ आहे, सेल्फ. सिंपल आहे. सेल्फ म्हणजे तसं त्याच कलरचा ना? सेम या साडी सारखं ब्लाऊज आहे. जबरदस्त आहे यार, भारीच वाटतं यार. म्हणजे ह्याच्यात नाही एवढं भारी वाटत व्हिडिओत, पण प्रत्यक्ष जबरदस्त वाटतं साडी. झगामगा. आणि माझ्याकडेच बघा, दीपालीकडेच बघा, खरंच भारी आहे यार. पण ही असली हवी आहे तुका? भारी कटाची होती. उगाच नाही तर ते का घालून दाखवशी आहे दमात तो बिचारो. झाले काय तुझ्या ड्रेस सोबत? हो, पर्पल. हे काय प्राइस याची सांग बापल्या? प्राइस 3600. तू आता महागडे दाखवू लागला यार. सॉरी सर 2870. हे बाबा फसवू नको हा तू. 2870 रुपये. 2870. आवडली दीपाली? ती आवडली तू माका मागायची. पर्पल नाही आवडत आता मला. मॅचिंग झालं ना. ड्रेस पर्पल आहे फक्त, साडी नाही घेत आता पर्पल. चल मग काढ दुसरी घे. चल, पर्पल. हा बघ आरशात बघा ते. बरे दिसतं. हा बरेच दिसतं ते. काय मी काय खोटा बोलेन का? तर आता दीपाली फॅन्सी साडी घेऊची म्हणता, मग हे कसले आहेत रे एवढा? हे सर आपल्याला लग्नासाठी देण्या घेण्यासाठी जर तुम्हाला पाहिजे असेल तर ओके, त्यासाठी ओके. आहेत बघा. बापरे, काय हे पडलेलं पूर्ण. ढीक आता पडलेलो आपल्यापासून अक्षरशः. तुम्हाला 35 रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग होईल देण्या घेण्यासाठी. 35, 50, 70, 100, 150, 200 अशी तुम्हाला स्टार्टिंग होईल. आणि लेस मध्ये जर हवा असेल हा. तुम्हाला 160 रुपयापासून विथ ब्लाउज विथ लेस ही ओके. रेंज तुम्हाला सुरू होणार भेटणार. काश्मीरी वर्क मध्ये आहे ना. त्याच्यामध्ये कलर मस्त आहे ना? 5 कलर बघायला भेटतील. पूर्ण धागा वर्क येईल. धागा वर्क विथ तुम्हाला स्वरस्की वर्क येईल यावर. स्वरस्की म्हणजे? स्वरस्की म्हणजे सगळे जे डायमंड वगैरे आहेत ना, त्याला आपण 0 डायमंड पण म्हणू शकतो किंवा स्वरस्की पण म्हणू शकतो. ओके, स्वरस्की वर्क. हे ऑर्गेन्झा मध्ये तुम्हाला जाल डिझाईन मध्ये बघा. जाल डिझाईन मध्ये बघा. जाळ काढता. 4 ते 5 कलर बघायला भेटतील किंवा वेगळी डिझाईन पण बघायला भेटेल यामध्ये. ओके, हा जो कपडा आहे तो हा ऑर्गेन्झा कपड्यामध्ये आहे. ऑर्गेन्झा मध्ये. ऑर्गेन्झा. हा, कलर पण भारी आहे याचा. वेगवेगळ्या डिझाईन आहेत. हा, दिवाळीत घेतलेली हा असली, पण तो लाईट कलर होतो, हे डार्क कलर आहे. पूर्ण वेगवेगळी डिझाईन बघायला तेव्हा भेटेल सर्व सर वेगवेगळे काढल्या ना त्याने पूर्ण बाबा. वेगवेगळे. खजानो आणल्या ना. पर्पल, पर्पल कलर मध्ये मस्त कलर. दीपालीचा फेवरेट आहे तो कलर. फेवरेट कलर. हो हो, फेवरेट कलर. साडे पण आहेत, ड्रेस पण आहेत, वन पीस आहेत. पर्पल कलर त्याच्यामुळे मी मला असं वाटलं की ताईंना पर्पल कलर आवडतो त्यामुळे. हो हो, नाही तिचा फेवरेट आलाय. रामा ग्रीन. रामा ग्रीन कलर. सीता ग्रीन नाही काय? सीता ग्रीन नाही आपल्याकडे. रामा ग्रीन असं. ओके, लक्ष्मण ग्रीन. हे वाला. पूर्ण धागा वर्क मध्ये येणार हा. मस्त आहे. हे आपला राजवाडी पॅटर्न मध्ये त्याला. राजवाडी. राजवाडी. त्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर बघायला भेटतील. शाबाश. त्याला राजवाडी पॅटर्न मध्ये मस्त आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज वगैरे पूर्ण याचा कॉन्ट्रास्ट मध्ये येईल. हे एक टाकून बघ ना दीपाली, फॅन्सी मध्ये कॉन्ट्रास्ट आहे याला. पूर्ण प्लेन आणि त्याला बॉर्डर. ओके ओके, वाईन कलर. वाईन कलर तोच तो दीपालीचाच कलर राहतो, त्याचाच भाव राहतो. पर्पलचा भाव राहतो, चुलत भाव. हा, हे एक जरा वेगळं आहे काहीतरी. हे एक ट्राय करून बघा. ह्याची काय प्राइस आहे? ह्याची काय प्राइस आहे मित्र? सर ही तुम्हाला बसेल बघा
3640 रुपयामध्ये, पण तुम्हाला डिस्काउंट करून तुम्हाला 3440 रुपयामध्ये बसेल. तरी पण महाग 3000 मध्ये नाही पडणार. 3000 पर्यंत नाही सर, होलसेल रेट आहे आपला. ओके, नाही हाय चांगली ती 3000 पर्यंत ठीक होता. यामध्ये तुम्हाला कलर वगैरे आणून दाखवू कसं? हा दाखव ना बिंदास. पण ते जरा महाग वाटतं ना 3400. पण ते डिझाईन बिझाईन लय आहे त्याच्यात. हे काय हे स्टोन बिन आहेत ना, लय आहेत बाबा. हे काय चाका रुपाक देणारच ना. हा हा नाही पण ते क्वालिटी आहे ना तेवढी. हा धारी काठ पण आणि फॅन्सी पण मिक्स. ही पण डिझाईन वेगळी आहे. ही डिझाईन आणि या डिझाईन मध्ये फार फरक आहे. वेगवेगळी डिझाईन वेगळी आहे. पण तरी पण ह्याचं ना काठ बीट छोटो आणि असा रिच वाटता. खयचो? हा मस्त जातो कलर. मग त्याच्यात डार्क बघ ना खयचो तरी. आहे का त्याच्यापेक्षा थोडं डार्क आहे. थोडं डार्क आहे ना. मस्त आणि कलर कॉम्बिनेशन भारी आहे. बघा कसं वाटतं मावशीसाठी. मग मम्मीसाठी आवडला काय? पण मस्त वाटतं म्हणजे असं काहीतरी वेगळं वाटतं. अरे बापरे, कॉन्ट्रास्ट आहे याचा. बरोबर, कारण ह्याची पट्टी ही आहे पिंक आहे म्हणून मस्त वाटतं. पण आता फायनली हाय दीपाली पैठणी घेता आणि ह्याच्यात 1-2 आवडल्यात. तू घालून बघ ना दीपाली, मग आयडिया आहेत. ती काय ती येल्लो वाली. हा पिवळी. हे आवडली काय ह्याच्यात? हे बघा हे कलर कॉम्बिनेशन वेगळं वापरून नाही ना. आणि हळद पण त्याच्यात कलर मग त्याच्यात चॉईस कर म्हणजे हे अशी दिसतात. बघ काय ते फिक्स करून टाक. रुपाक दुसरी बघ खायची ती. हा मग तुझं हे खायचो हा ड्रेसचो काय आवडलं? अजून दाखव कसले नाही कसले. ह्याच्यात कलर भेटतील काय? मस्त आहे बघ. डिझाईन वगैरे बारीक आहे. बॉर्डर एकदम छोटी आहे बघ. मस्त आहे. कॉन्ट्रास्ट आहे ना त्याला सर. हा कॉन्ट्रास्ट. सगळ्यांना तीच आवडली. हा मग ते हलकी आहे पण नाही तशी नाजूक मध्ये ही भारी आहे. पण ही कशी घातल्यानंतर वाटतं जरा घातल्यावर चला ती घे खायची ते. फिक्स ना. हा फिक्स करून टाक. चल आता दीपालीला 2 साडी आवडल्यात म्हणजे रुपाक 1 आवडल्या आणि दीपालीने आपल्यासाठी ही चॉईस केल्या ना ही महागाईची. आणि रुपाका बाबा स्वस्तातले आवडले तर हे साडी आता घेतलं. म्हणजे दीपालीने स्वतःसाठी पर्पल नाही घेतल्या तरी बहिणीसाठी पर्पल घेतलेलो असा. तर आता हे 2 साडी आम्ही घेतो आणि आपले पायताट करतो. काळोख झालो, लय वेळ गेलो. हे बघ ते बघ. मग अरे ढीकच्या ढीक लय बाबा. तर आता 2 साडी घेतलं आणि आम्ही आता घरा वाटेक लागतो. चला ते ओला बुक करूया ना. हा चला चला. तू आ रिक्षावाला नाही तर ते का विचार नाही तर मंडळी सुगंध टेक्स्टाईल मसून 2 साडीओ घेऊन येऊ का आमका रात्र झाली. तर व्हिडिओचं एंड नाही केलंय तर आज सकाळी व्हिडिओचं एंड करताय. सुगंध टेक्स्टाईल लय मोठा म्हणजे आम्ही डोंगर फोडून उंदीर घेऊन येलो घरा का. कारण 2च साडी आणलं आणि ते आम्ही दुपारी गेलो होतो तर आमका संध्याकाळ झाला. कारण त्या एवढा मोठा हा म्हणजे लय साडीओ आणि लय प्रकारचे साडीओ आणि एवढा मटेरियल हा ना तर आमका बघू का अक्षरशः रात्र झालीत आहे. म्हणजे 7:30 काय 8 वाजले आमका ते. आणि तुमका हव्या त्या पद्धतीचे हव्या त्या स्टाईलचे पैठणी म्हणा काय म्हणा. पैठणी 250 रुपयापासून सुरू आहे पण ती प्रिंटेड आहे. आणि जर नॉर्मली तुमका हवी तर 400 450 पासून आणि भारीतले हवे तर 1500 पर्यंत असे जबरदस्त रेंजमध्ये भारी भारी आहेत. कारण मी आज एवढा सर्व अभ्यास पहिल्यांदा केलाय. आणि देवचे घेऊचे तर 35 रुपयापासून साडीओ आहेत. एकदम स्वस्तामध्ये साडीओ आहेत. तुमका जर हवे असले ग्रुपने जर काही साडीओ घेऊचे असले
तर नक्की ते तुम्ही एकदा ट्राय करू शकता। तर मंडळी, कोकणात होणारा कोकण सन्मान या कार्यक्रमात आमका 2 कॅटेगरीमध्ये नामांकन जाहीर झालेला। तर त्याच्यात एक म्हणजे बेस्ट फूड ब्लॉगर म्हणून आणि दुसरा म्हणजे बेस्ट फॅमिली ओरिएंटेड रील्स, ह्या 2 कॅटेगरीमध्ये आमका नामांकन मिळालेला। तर आमका वोटिंग करूसाठी जी लिंक आहे ती मी कमेंटमध्ये पिन करीन, प्लस डिस्क्रिप्शनमध्ये पण देईन। तर थैसून जाऊन तुम्ही या 2 कॅटेगरी सिलेक्ट करून तुम्ही आमका वोटिंग करू शकता। आणि मंडळी, वोटिंग भरभरून वोटिंग करा आणि ही जी ट्रॉफी हा ती आपल्या स्वीट फॅमिलीच्या घरात येऊकच हवी। तर मंडळी, मला पूर्णपणे खात्री आहे की हे जो अवॉर्ड हा तो आपल्या स्वीट फॅमिलीच्या घरात येणार आणि आपल्या सर्व स्वीट फॅमिली का तो सन्मान मिळणार हा। तर हा आता व्हिडिओचं एंड करते। व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा। तो आता नेक्स्ट व्हिडिओ का, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र। जेव्हा कोकण आपलाच असा, जावा सुगंध टेक्सटाईल पण आपलाच असा आणि जावा बायोमध्ये माझ्या आणि स्वीट फॅमिली का वोट देवा। बाय, जय महाराष्ट्र।